अतिशय सुंदर आणि महाराज निर्विवाद वर्चस्व घ्या पंच। सेमी फायनल 6चा निकालाय। तास क्रमांक 2 वरून धावली गाडी सेवागिरी बाळामृतना पुसेगाव झेंडावर भक्तवडी ही गाडी फायनलला पात्र आणि तास क्रमांक 3 वरून धावली गाडी यांना माय प्रसन्न दुधे व्हावी ही गाडी क्वार्टर फायनलला पात्र। दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकांचं दोन्ही चालकांचं अभिनंदन आहे। फायनलसाठी सुंदर गाडी पळाली पुसेगावकरांचा महाराज पळाला आणि झेंडागुरु भक्तवडीकरांचा झेंडा पळाला। सुंदर गाडी फायनलला पात्र झाली महाराज आणि झेंडाची।